विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। काल दिवसभरात 100 पेक्षा जास्त फोन कॉल आम्ही रिसीव केले, मी माझ्या टीमने म्हणूया आपण, ओके। आणि बऱ्याचशे फोन कॉल असे होते की ती मुलं पॅनिक अवस्थेत होते, घाबरलेल्या अवस्थेत। का? प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहेत, म्हणजे 10वीचे मार्क्स मिसमॅच होत आहेत, इश्यू होतोय, पहिल्या राउंड मधूनच तो रिजेक्ट होतोय, डॉक्युमेंट्स मिळाले नाहीयेत, कास्ट व्हॅलिडिटी अजून नाहीये, मग ओपन मध्ये कन्वर्ट झालोय, भयंकर प्रॉब्लेम आहेत, ओके। दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मला एक प्रश्न पडतोय की मुलं एवढ्या चुका करतायत कसे? तुम्ही तुमच्या मोबाईलवरून काही एंटर करू नका, मी तुम्हाला सांगितलंय। तुम्ही नेट कॅफेमध्ये जावा किंवा घरी लॅपटॉप असेल, कॉम्प्युटर असेल, त्याचा यूज करा। हे मी बऱ्याच वेळा अगोदर पण सांगितलेलं आहे। मान्य करूया पहिल्या राऊंडमध्ये चुका झाल्यात, ओके, पण मी तुम्हाला सांगू का, ऑलमोस्ट 100% मुलं काय करणार आहेत? बेटरमेंटसाठी ट्राय करणार आहेत। मग जी काय अशी मुलं असतील ना की ज्यांना पहिल्या राऊंडला नाही मिळालं, मग त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही एक प्रकारे बेटरमेंटसाठीच प्रयत्न करताय। सेकंड राऊंडला बऱ्याच वेळा म्हणण्यापेक्षा नेहमी मेरिट थोडंसं इन्क्रीजच होतं, थोडं हे लक्षात घ्या। आणि स्पॉट राऊंडच्या वेळेस असं लक्षात येतं, अरे बऱ्याच जागा शिल्लक आहेत। ह्याचं रिझन काय? आता माझ्याच क्लासमधला एक स्टुडंट आहे, ओके, काल रात्रीच मी बोललो, घ्यायचंय फार्मसीला आणि मिळाले RIT ला CS। आता RIT म्हणजे तुम्हाला इस्लामपूरचं कॉलेज बेस्ट आहे माहिती आहे, बऱ्याच मुलांना तिथलं CS हवंय, पण या मुलाने एक जागा अडवले ना, तो घेणार आहे फार्मसीला, बेटरमेंटसाठी सुद्धा ट्राय करणार आहे, पण फार्मसीचा पण नेक्स्ट राऊंड सुरू होईल ना, टार्गेट फार्मसीच आहे। त्याच्यामुळे होणार आहे काय बळवणं माहिती आहे का, सेकंड राऊंडला सुद्धा ही मुलं मेरिट वाढवणारच आहेत, पण थर्ड राऊंडला ही मुलं आपल्या कॉम्पिटिशन नसणार आहेत, हे जाणार आहेत फार्मसीला, काही जण जाणार आहेत लॉला म्हणूया आपण, पण तिथं नाही मिळालं तर निदान इकडं तरी ही मेंटॅलिटी आहे आपली, आणि म्हणून सेकंड राऊंडला मेरिट वाढेल बळवणं। पण पॅनिक व्हायचं नाही। आपल्याला सेकंड राऊंडला चान्स मिळालाय ना, मान्य आहे काही चुकांमुळे फर्स्ट राऊंड मध्ये नाही मिळालं, ती मुलं सेकंड राऊंड साठी इलिजिबल आहेत, पण आता परत चुका नको आहेत, परत चुका नको आहेत। मी काय म्हणतो माहितीये का, आता समजून घ्या, तुमच्या शहरात एखादं कॉलेज आहे इंजिनिअरिंगचं, तुम्ही तिथे जा ना, सिरियसली। मी काल बऱ्यापैकी मुलांना तेच विचार सांगायचो की घराजवळ एखादं, म्हणजे घराजवळ म्हणजे अगदी जवळपास एखादं कॉलेज आहे का, 1 तासाच्या अंतरावर वगैरे आहे, पटकन तिथं व्हिजिट द्या। ऍडमिशन कमिटी असते, ती लोक तुम्हाला 100% हेल्प करतात। भलेही तुम्ही त्यांच्या कॉलेजला ऍडमिशन नाही घेत, तुम्ही जाताय पुण्याला, ठीक आहे, लोकल कॉलेज तुम्हाला आवडत नाही, मी मान्य करतो, पण ते लोक तुम्हाला हेल्प करतात, हे लक्षात घ्या। मग मला फोन करण्यापेक्षा तुमच्या अडचणी या इंजिनिअरिंग कॉलेजमध्येच क्लिअर होतील। थोडक्यात मला अमोल पाटील सर हेल्प करतात, वानानगरचे स्मिता यादव मॅडम हेल्प करतात, PVPIT पुण्याच्या, अशा ठिकाणी जावा ना तुम्ही, ती लोक तुम्हाला हेल्प करतील। आणि म्हणून मी नेहमी म्हणतो, असंच कॉलेज मिळालं तर काय वाईट आहे 4 वर्ष की जिथे तुम्हाला हेल्प केली जाणार आहे, म्हणून आपण असं हवंच आहे बरं का, हे लक्षात घ्या। आता मेन पॉइंट काय, बेटरमेंट। आता होतंय काय बघा, प्रश्न काय आहेत बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा। मी काय सांगतो ते मोस्ट इम्पॉर्टंट आहे। माझा प्रश्न आहे, तुम्ही तो क्लिअर करा बरं का। मला प्रश्न आता पडलाय, मी अजून तो क्लिअर झालेला नाहीये, काय की मला COEP मेकॅनिकल मिळालंय, मला पर्सेंटेज छान आहे, मला COEPचं CS पाहिजे होतं, मिळालंय मेकॅनिकल। मग बेटरमेंटसाठी मी ट्राय करतोय, मग काय पाहिजे, VJTI CS। सरदार पटेल नको आहे मला, तिथं हॉस्टेल नाहीये, ओके, COEP चालेल, PICT चालेल, ओके ओके, VIT नाही चालणार मला, असं बघा, हे मी माझं सांगत नाहीये, एक एक्झाम्पल घेतोय बरं का मी। बरं, मग VITचं CS मी नाही देत, वरचे 3 कॉलेजचं मी देणार आहे बेटरमेंटला, पण मला सांगा त्या कॉलेजमध्ये CSच्या सगळ्याच मुलांनी, ज्यांना CS मिळाले, त्यांनी जर फ्रीज केला असेल तर, जागा असं झालंय वॅकंट सीट 0च असतील तर, मग मला सांगा, मला COEP मेकॅनिकल मिळालंय, मी 3 बेस्टचे कॉलेजेस वरती टाकलेत CS साठी, पण तिथं वॅकन्सीज नसेल तर मी बेटरमेंटला ते कॉलेज देऊ शकतो का? मग नाही देऊ शकत तर मग मला आत्ता COEP मेकॅनिकल मिळालंय, बेस्ट आहे, मग मी त्याच्या खालचं कॉलेज देऊ का? मग पुन्हा प्रॉब्लेम क्रिएट होतोय। मग हा प्रश्न प्लीज बाळांनो तुम्ही सॉल्व्ह करा, विचारा, माहिती घ्या, काय की मला जर अतिशय बेस्ट कॉलेज मिळालं असेल आणि त्याच्यावरची कॉलेजमध्ये मला जागाच नसेल, तर मी ते बेटरमेंट आहे तसं ठेवू शकतो का? तुम्ही नाही बेटरमेंटसाठी अप्लाय केलाय म्हटलं कुठलं तरी कॉलेज तुम्हाला द्यावाच लागेल, असं CET सेलचा नियम असलं काय करणार, याचा विचार करा।
दुसरी गोष्ट, बेटरमेंटला हे करत असताना तुम्हाला मी सांगू का, तुम्ही ना काय विचार करा, जे कॉलेज मिळाले त्याच्यापेक्षा टॉपचंच कॉलेज घ्यायचे हे नेहमी लक्षात घ्या. आता मोस्ट इम्पॉर्टंट, काल मी खूप आनंदात होतो बरं का, कारण पुण्यावरून पालक आले होते भेटायला. ओके, संध्याकाळी रात्री साताऱ्यातील एक पालक आले होते आणि मला बघून त्यांना आनंद झाला होता, लक्षात घ्या. म्हणजे माझ्यासाठी हे नवीन आहे बळावणं बरं का. म्हणजे एक प्रकारचं जर नाव सांगतो, तो मुलगा म्हणला तुमच्यावर सेल्फी घ्यायची आहे, तुम्हाला बघितल्यावर खूप आनंद झाला, तुम्ही आम्हाला खूप मोटिवेट केलं, माझं कौतुक केलं त्यांनी, लक्षात घ्या. आणि मी खूप खुश झालो बळावणं, लक्षात घ्या. म्हणजे एवढं कष्ट घेतलं त्याचं समाधान मिळालं. मी तुम्हाला सांगू का, मी काउन्सिलिंगची बिलकुल फी घेत नाही घेत. 1-1 तास 2-2 तास वेळ देतो काउन्सिलिंगला. गेल्या आठवड्यात माझ्याकडं जेजुरीवरून 3 मुली आल्या होत्या, त्यांचे पालक आले होते आणि ऑलमोस्ट आम्ही 3.5 तास काउन्सिलिंग चाललं होतं. मी काही फी घेतली नाही त्यांची आणि त्यांना अगदी प्रामाणिकपणे सल्ले दिले. पण मी काय ऑब्झर्व करतोय, मी या विषयावर बोलणार आहे बरं का, लक्षात घ्या. मी काय ऑब्झर्व केले आतापर्यंत, लाखो रुपये भरले गेलेत मुलांकडून. ओके, वेगवेगळ्या ट्युटोरियल्समध्ये, पुण्यातल्या जे टॉपचे ट्युटोरियल्स आहेत तिथं म्हणूया आपण, वेगवेगळे जे कोटाचे जे फेमस क्लासेस आहेत तिथं म्हणूया आपण. अरे लाखो रुपये फी घेऊन मुलांकडे लक्ष दिलं जात नाहीये. मुलं फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत. 96% कालचा स्टुडंट होता मला भेटायला आलेला. ओके, 10th स्टँडर्डमध्ये 96 टॉपर, बेस्ट, आणि भरपूर कॉन्फिडन्स बघितला त्या विद्यार्थ्यामध्ये मी. पण तो ज्या कोचिंगमध्ये होता तिथं त्याच्याकडे लक्षच दिलं गेलं नाही. माझा एक प्रश्न होता की बाळा, म्हणलं तू 2 वर्ष त्या कोचिंगमध्ये होता, त्या सरांनी एकदा तरी तुझ्याबरोबर काय डिस्कशन केलं की कसा अभ्यास चाललाय, काय चाललाय? त्या स्टुडंटला पटकन सांगितलं सर एकदाही नाही. अरे 96%चा मुलगा जर माझ्याकडं असेल तर मी 100% त्याला मोटिवेट करेन. चांगला स्टुडंट, चांगला म्हणजे तुम्हाला माहिती आहे काही जणांना 11-12 मध्ये गेलं की वारं लागतं म्हणून आपण कॉलेजचं, नाहीत करत मुलं अभ्यास, रिस्पॉन्स देत नाहीत, तिथं मग कुठल्या क्लासला दोष देण्यात काही अर्थ नाही आहे बरं का. अशी मुलं असतात की जे काहीच करत नाहीत म्हणूया आपण, पण ही मुलं तशी नव्हती. माझ्या साताऱ्यात लास्ट मोमेंटला मला जॉईन झालेली मुलं बघितलेत मी. एकच त्यांचं म्हणणं होतं की सर जेईचं करत बसलो लास्ट स्टेज पर्यंत, नुकसान झालं. मग माझी रिक्वेस्ट आहे या मुलांना, या पालकांना, काय वाईट आहे इम्पल्स बॅच, ऑलमोस्ट फ्री देतोय आम्ही तुम्हाला, 3,500च फी आहे, करतोय प्रमोशन, मी करणार आहे प्रमोशन इम्पल्स बॅचचं. का? मला माहिती आहे आम्ही तुमचा कॉन्फिडन्स वाढवणार आहे. काल मी एक व्हिडिओ अपलोड केलाय, आज पण एक व्हिडिओ अपलोड करणार आहे थर्मोडायनामिक्सचा. बेस्ट आम्ही तिथं घेणार आहे. युट्यूबवर फ्री देता येत आहे आम्हाला, पण नाही देणार आम्ही फ्री, फी घेणार आहे. आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातील मुलं जॉईन करायचे, सगळ्यांपर्यंत शिक्षण पोहोचवायचं आहे साध्या मराठी भाषेत, लक्षात घ्या. म्हणजे ओहम्स लॉज शिकवणार आहे आम्ही, ओहमचा नियम म्हणणार नाही आहे, लक्षात घ्या. बघा मी जरा ओरडतोय बरं का, पण राग आलाय मला. घ्या ना, लाखो रुपये घ्या आमच्याकडून, पण द्या ना काहीतरी, आम्हाला मोटिवेट करा ना. तुम्ही अकॅडमीज वाले ना करोडो रुपये कमवताय, मी विरोधात आहे, नेहमी यांच्या विरोधात आहे. माझं म्हणणं असतं का तुम्ही मुलांना एवढी फी घेताय ना, मला जर कोणी 5 लाख रुपये दिले ना फी, अशी 2च मुलं घेऊन बसेन मी. पुष्कळ झाले ना 10 लाख रुपये वर्षभराचा इन्कम. मुद्दा असा आहे काउन्सिलिंगची फी घेत आहेत, क्लासेसची पुन्हा फी घेत आहेत. अरे नुसता बिझनेस झाला आहे, लक्षात घ्या. इथं मुलांचं ना करिअरचा प्रश्न आहे, त्यांच्या लक्षात येत नाहीये. ओके, मोठी मोठी स्वप्न दाखवली जातात आणि मेन्स आणि ॲडव्हान्स असं शिकवलं जातं ना, काय विचारूच नका. माझे एक चांगले मित्र आहेत बरं का, मी त्यांच्याशी डिस्कशन केलं, ते त्यांना मी माझी माझ्या मनातील जी राग आहे ना तो त्यांच्याशी बोलून दाखवला. मी त्यांना म्हणलं की मुलं एवढी का जात आहेत त्यांच्याकडं, का एवढा पालक जातोय? त्यांनी मला म्हटलं तुम्हाला तसं पाहिजे का, तुला पाहिजे का, माझा मित्र आहे ना, तुला पाहिजे का? मी म्हटलं मग काय करावं लागेल? ते म्हणले असं शिकवायचं की समोरच्याला कळालंच नाही पाहिजे, ऍडव्हान्स लेवलचं शिकवायचं की समोरच्या 95% मुलांना नाही कळालं पाहिजे. आणि वर्गात 4 मुलं हुशार असतातच, त्यांना ते कळतं, त्यांचं ते करतात, ते IIT सिलेक्ट होतात, त्या चौघांची गावातून मिरवणूक काढायची, बॅनर लावायचे, बास नेक्स्ट इयरला सगळे मूर्ख तुझ्याकडेच येणार. आणि मी ही रियालिटी आहे, मला मान्य करावं लागेल. तुम्ही नुसतं बॅनर बोर्ड बघता, लास्ट इयर रिझल्ट चेक करता, अरे वा त्या क्लासचा रिझल्ट छान आहे हा, अरे पण बाकीच्या मुलांचं काय, जरा बघा ना, डोळे उघडा ना. माझी रिक्वेस्ट आहे मुलांना, तुम्ही खरोखर, पण होतं काय, थोडंच कोण ऐकणार आहे आपलं. आपण कितीही प्रयत्न केला ना, अरे बाबा ती अकॅडमी लावू नको,
मग त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावर काय भाव असतो 10वीत पास आउट झालेल्या मुलांच्या? त्यानं काय केलं नाही, तो हुशार नव्हताच, माझा मुलगा करणार, अशा लोकांच्या चेहऱ्यावर भाव असतात. पुन्हा 2 वर्षांनी मान्य करतात की चूक झाली, तेव्हा चेहरा एकदम पडलेला असतो. पण हे टाळा बाळांनो. इम्पल्स बॅच 3,500 फी आहे. यूट्यूबवर नेहमी त्याचे लेक्चर्स फ्री मिळणार नाही आहेत, हे लक्षात घ्या. बरं, पाठीमागचे क्वेश्चन लेक्चर्स कव्हर होतील का? ओके, पुढचं हे जमेल का, ते जमेल का, या टेस्ट एवढा पाठीमागचा पोर्शन, अरे कशाला विचार करताय? प्रॉपर रिव्हिजन स्टार्ट केले मी आता तिथं. थर्मोडायनामिक्सची रिव्हिजन घेतले, एक एक टॉपिकच्या मी रिव्हिजन प्रोव्हाइड करणार आहे. निशांत सरांचे बेस्ट, अलगे सर, त्यांना पुन्हा आदिती मॅडम, यांचे सगळे बेस्ट लेक्चर तुम्हाला ते मिळत आहेत. प्लस मी रिव्हिजन केला आहे, काय पाहिजे आणखीन, आणि 3,500 फी मध्ये एवढं मिळतंय तुम्हाला. ओके, मग बाळांनो काही विचार करू नका आणि ॲप डाउनलोड करून घेतल्यानंतर त्यात तुम्हाला तेवढी फीस पेड करायची आणि मग तुम्हाला इन्स्टंटली ॲक्सेस मिळणार आहे, लेक्चर्स मिळणार आहेत पूर्ण. ओके, आणि त्यानंतर एकाच आठवड्यात आम्ही तुम्हाला एक ग्रुपमध्ये ॲड करू. ओके, टेस्ट कट्टामध्ये तुम्हाला ॲड करू, रेग्युलर टेस्ट होतील, इव्हॅल्युएट करता येईल आपल्याला. गेल्या वर्षी निशांत सरांनी 5 टेस्ट प्रोव्हाइड केल्या होत्या, साधारण 200 रुपये फी ठेवली होती, फक्त 200. पण त्याचा इतका फायदा झाला होता सगळ्यांना. लास्ट इयरचे स्टुडंट मान्य करतील, हे लक्षात घ्या. मग मला या म्हणायचं काय, गेल्या वर्षीच्या मुलांना पण सांगायचं आहे, तुम्ही जास्तीत जास्त प्रमोट करा इम्पल्स बॅच. हा बघा, असंही आमच्या ऑफलाईन क्लासमध्ये निशांत असेल किंवा माझ्या इकडं खूप मुलं आहेत. ऑलरेडी ऑफलाईनमध्ये आमचा इन्कम छान होतोय, पण हे मुलांचं नुकसान बघवत नाहीये. ओके, हे टाळायचं आहे, इथून पुढे बदलायचं आहे, लक्षात घ्या. गेली 25 वर्ष मी हेच बघत होतो, पण कोविडच्या काळात आभारच मानले पाहिजे त्या परिस्थितीचे की जिथून यूट्यूब चॅनलचा स्प्रेड झाला, लोकांपर्यंत पोहोचलो आम्ही, आणि आता त्यातून एक जाणीव झाली की पोहोचू शकतोय. अतिशय कमी फी मध्ये आपण मुलांना प्रोव्हाइड करू शकतो. काही प्लॅटफॉर्म आहेत, ओके, ते 24 हजार रुपये तुमच्याकडून चार्ज करतायत. ओके, मुलांनी घेतलेलं आहे ते, पण तेही बेस्ट असतील, नावं ठेवत नाही, पण फी जास्त होते असं आम्हाला वाटतंय. आम्हाला सगळ्यांपर्यंत पोहोचायचं आहे ना, आणि म्हणून आम्ही फीस कमी ठेवले. आणि निशांत, अलगेश रोज पहाटे 4, 5, 6 वाजेपर्यंत जागून ते काम करतात आपल्यासाठी. आले का लक्षात? सर्वांसाठी. मग आम्हाला सपोर्ट हवाच आहे. ॲडमिशन्स घ्या बाळांनो, घ्या, वेळ घालवू नका. इम्पल्स बॅचला पण सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये एक मी लिंक प्रोव्हाइड करतोय, ॲपची पण लिंक प्रोव्हाइड करेन. ॲप डाउनलोड करा, ॲडमिशन घ्या. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.